जय श्रीराम मंडळी, आज आपण ब्रेडपासून एकदम सिंपल इन्स्टंट युनिक रेसिपी बनवणार आहोत. जी रेसिपी फक्त 5 मिनिटात तयार होते आणि चवीलाही खूप टेस्टी होते, एकदम फ्लफी तयार होते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. सो आपण इथे इन्स्टंट रबडी बनवणार आहोत. त्यासाठी मी पाव कप मिल्क पावडर घेतलेला आहे. यामध्ये मी 2 चमचे फ्रेश मलाई घेतलेली आहे आणि मलाई सोबत जे दूध असतं तेही मी यात टाकले. आता यात मी 1 चमचा साखर टाकून घेते. तुम्ही याऐवजी पिठी साखर वापरले तरीही चालते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे मी हे मिक्स करत आहे. मला असं थोडंसं घट्ट जाणवते, त्यासाठी मी यामध्ये 1 ते 2 चमचे दूध टाकून घेते आणि मी इथे 1 चमचा दूध टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इन्स्टंट रबडी बनवण्यासाठी आपल्याला फक्त 3 साहित्य लागतात. एकदम पटकन तयार होते आणि इथे बघू शकता तुम्ही आपली रबडी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते बरं का ही रबडी. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी ब्रेड घेतलेले आहे. आता मी इथे माझ्याकडे छोटा ग्लास आहे. या ग्लासने मी ब्रेडला गोल आकार देते. ब्रेडवर ग्लास ठेवला आणि हलकंसं प्रेस केलं की इथे आपल्या ब्रेडला छान गोल आकार तयार होतो आणि अशा पद्धतीने मी सर्व ब्रेडला गोल आकार करून घेते आणि इथे मी सर्व ब्रेड तयार करून घेतलेले आहेत आणि इथे मी छोटेसे क्यूटसे गोल आकाराचे ब्रेड तयार करून घेतले. आता आपण पुढची स्टेप करून घेऊया. आपण जो रबडी तयार केलेली होती ते मी इथे घेतलेली आहे. यात मी कट करून घेतलेले काजू बदामाचे तुकडे टाकून घेते 2 चमचे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. आता मी हे छान मिक्स करून घेते. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण हे स्टफिंग म्हणून यूज करणार आहोत. आता हे मी ब्रेडला लावून घेते. खूप टेस्टी होते ही रेसिपी. फायरलेस रेसिपी आहे. लहान मुलांच्या शाळेत सांगतात बघा फायरलेस रेसिपी बनवा. त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आणि अशा पद्धतीने आपण सगळे ब्रेड तयार करून घेऊया. आता आपण पुढच्या स्टेपकडे जाऊया. इथे मी आंब्याचा रस घेतलेला आहे. या रसाऐवजी तुम्ही साखरेचं पाणी घेऊ शकता. त्यामध्ये थोडासा तुम्ही जर पिवळा कलर टाकला की तुमचं पिवळ्या कलरचं साखरेचं पाणी तयार होतं. आता इथे हळूवारपणे आपल्याला ब्रेड बुडून घ्यायचे आहेत. खूप जास्त जर ओले झाले ब्रेड तर तुम्ही हलकंसं प्रेस करून त्यातलं पाणी किंवा आंब्याचा रस काढून घेऊ शकता. आता मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. यात मी कोकोनटचं कोटिंग करून घेते ब्रेडला. याने हे दिसायला फार छान दिसते. तुमच्या मुलांसाठी जर तुम्ही हे फायरलेस रेसिपी म्हणून ट्राय करत असाल तर नक्कीच तुम्ही फर्स्ट प्राइज जिंकतात. आणि इथे आपली युनिक टेस्टी एकदम सॉफ्ट अशी फायरलेस ब्रेडची रेसिपी तयार आहे. या रेसिपीला तुम्ही फायरलेस ब्रेड रसमलाही म्हणू शकता. आहे ना एकदम सोपी रेसिपी. आणि इथे बघू शकता मी जर हे कट केलं तर यातलं स्टफिंग किती भारी दिसते. एकदम सॉफ्ट रसरशीत हे डेझर्ट तयार होते. आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.